व्यवस्थेचा बळी अर्थात अवकाळी भाग 2 अत्यंत हृदयस्पर्शी ग्रामीण कथा. लेखक सुभाषराव गुरव. अवकाळी पावसामुळं झालेल्या शेतीच्या प्रचंड नुकसानीमुळं नारायण मनाने पुरता खचून गेलेला होता. मनाने पूर्णपणे कोलमडूनच गेला होता. अत्यंत निराश मनस्थितीत तो कसाबसा दिवस कंटित होता. नाही म्हणायला त्याची पत्नी व मुली फार चांगल्या होत्या व त्याला सतत धीर देत होत्या. त्याच्या मनाला उभारी आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत होत्या. तथापि नारायण आपल्या डोळ्यासमोर घडलेले अतिभयानक प्रसंग कदापिही विसरू शकत नव्हता. आणि ते प्रसंग डोळ्यासमोर उभं राहिलं तरी त्याच्या अंगाचा नुसता थरकाप व्हायचा. इतका मोठा धक्का त्याला बसलेला होता. आणि किती नाही म्हटलं तरी आणि किती विसरण्याचा प्रयत्न केला तरी त्या भयंकर प्रसंगाची दृश्य मालिकाच त्याच्या डोळ्यासमोर एखाद्या चित्रपटाप्रमाणे सतत तरळत राहायची आणि तो आपल्याच नादात वेड्यासारखा बडबडत राहायचा. माझं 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 सोयाबीन, माझं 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 बुचाड, माझी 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 कोप कोप कोप, माझं माझं रान, समद समद समद, वाहून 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 वाहून. नारायण असाच एकसारखा स्वतःशीच पुटपटायचा. त्याने आता ठार वेड होणंच फक्त बाकी होतं. कारण अवकाळी पावसानं झालेलं अवाढव्य नुकसान त्याच्या फार फार जिव्हारी लागलं होतं. त्याच्या घराची तर परिस्थिती अत्यंत शोचनीय अशीच झालेली होती. एक वेळच्या भाकरीला देखील हे कुटुंब मोताद झालं होतं. वाटेल ते काम करण्याची वेळ कुटुंबावर आली होती. परंतु ते सुद्धा वेळेला मिळेनासं झालं होतं. मिळेल तेव्हा घरातील कोण मजुरीसाठी जायला लागलं तर कोण रोजगार हमीच्या कामावर रुजू होऊ लागलं. आणि कशीबशी रातची तोंड मिळवणी होऊ लागली. आणि नारायणाला तर आता वेळ लागणंच फक्त बाकी होतं. कारण नारायणाची सगळी सगळी स्वप्न त्याच्या डोळ्यासमोर पाण्यात वाहून गेलेली त्याला सतत दिसत होती. आता तर अवकाळीने नारायणाच्या सगळ्या संसाराची घरादाराची धूळधाण चालू केलेली होती. नारायणाबरोबरच सगळं कुटुंब निराशेच्या खाईत लोटलं गेलं होतं. आता गाव पातळीवर काही हालचाली सुरू व्हायला लागल्या. नारायणाच्या कुटुंबाला देखील काहीतरी सरकारी मदत मिळेल अशी आशा पल्लवित झाली. गावात ज्यांच्या मोठमोठ्या नुकसानी झाल्या होत्या त्यांच्या पंचनाम्याचे आदेश वरून ग्रामपंचायतीला प्राप्त झालं. खरं तर गावात सर्वात जास्त नुकसान नारायणाच्या शेताचं झालेलं होतं. कारण त्याच्या शेतातील नुसतं पीकच वाहून गेलं नव्हतं तर खालील जमीनसुद्धा खरडून गेली होती. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी प्राधान्यक्रम नारायणाच्या शेताला द्यायला हवा होता. मात्र तसं काही घडलं नाही. आणि सर्वात शेवटी त्याच्या शेताचा पंचनामा करण्यात आला. असो, सरकार दरबारी कागदपत्र तर जमा झाली समध्या नुकसानग्रस्तांची. इकडे हे कुटुंब मोलमजुरी करून कशीबशी गुजराण करीत होतं. नारायणाची मनस्थिती दिवसेंदिवस सतत खराब राहिल्याने तो आता काडीचंही काम करण्यास लायक राहिला नव्हता.
आणि कुटुंब तरी किती करणार हो. आणि परिणामी घराची परिस्थिती अत्यंत हालाकीची बनली. घर खर्च भागवण्यासाठी सावित्री कर्ज उपसू लागली. आणि भलं मोठं सावकाराचं कर्ज झालं डोक्यावर. थोरल्या मुलीचे रेखाचे वय वाढत चाललेलं होतं. वास्तविक तिचे लग्न चालू वर्षी होणं अत्यावश्यक होतं. नारायणाने अवकाळीच्या अगोदर तसा निश्चय पण मनाशी पक्का केलेला होता. मात्र घडलं समजा उलटच. आणि हे अख्खं कुटुंब मोठं कर्जबाजारी होऊन बसलं. कशाचं काय न कशाचं काय. सगळ्या गावाचेच डोळे सरकारी नुकसान भरपाईकडे लागलेलं होतं. नारायणाच्या कुटुंबाला तेवढाच एक सहारा दूरवर दिसत होता. वाळवंटात ओएसिस. आणि घडलं मात्र उलटच. तुलनेनं कमी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोठमोठ्या रकमा मिळाल्या आणि नारायणाच्या हातात भोपळाच पडला. नारायण मूळचाच कमालीचा निराश झालेला होता आणि त्यात आणखीनच भर पडली हो. नारायणाचे गावाच्या चावडीकडं कसलंच येणं जाणं नसायचं. अगदी क्वचित कारणास्तव गावची पंचमंडळी कोण आहेत, त्याचबरोबर आपणच निवडून दिलेले गाव कारभारी कोण आहेत हे पण त्याला ठाऊक नसायचं. नारायण एकदम साधा आणि सरळ माणूस, नाकासमोर बघून चालणारा. त्या गावचे राजकारण 2 गटात विभागलेलं होतं. नारायण गावच्या राजकारणात कधीच कोणाची बाजू घेऊन वागला नव्हता. निवडणुकीत मतदान करणं एवढंच त्याला ठाऊक. आणि त्यानंतर ग्रामपंचायतीकडे तो कसलाही डुंकून सुद्धा बघत नसायचा. आणि त्यामुळं ह्या गटाला वाटायचं की तो त्या गटाचा, तर त्या गटाला वाटायचं ह्या गटाचा. गावच्या या गटातटाच्या राजकारणाचा नारायणसारख्या सरळ मार्गी माणसाला फार मोठा फटका बसला हो. परिणामी बाकी सगळ्यांना आर्थिक मदत चांगली प्राप्त झाली, पण याच्या हाती मात्र शून्य. गावच्या गटातटाच्या राजकारणाचा नारायण भावला बांधला होता, भावला. व त्याचा जाणीवपूर्वक गेम वाजवला होता ह्या गावटाग्यानी. 6 महिने झाले तरी नुकसान भरपाई काय आलीच नाही. नारायणाची मनस्थिती आता अति बिघडली. तो आता काहीही असंबंध बडबड करायला लागला, अगदी वेड्यासारखाच. पत्नी सावित्री व मुली भांबावून गेल्या नुसत्या आणि त्यांना काय करावं सुचनाच झालंय. गावातील प्राथमिक शाळेचे हेडमास्तर श्री पवार गुरुजी एक दिवस नारायणाच्या मुलींची शाळेच्या माजी विद्यार्थिनी म्हणून घरी चौकशी करायला आलं. तर सावित्रीने घडलेली सर्व हकीकत व नारायणाची स्थिती बयाजवार त्यांना सांगितली. नारायणाला लांब जिल्ह्याच्या ठिकाणी घेऊन गेलं पाहिजे व मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवून त्याच्यावर योग्य ते उपचार करून घ्यावे लागतील, पवार गुरुजी म्हणाले. मग काय, आर्थिक परिस्थिती अत्यंत वाईट झालेली, पण करणार काय. सावित्रीने पोरींच्या मदतीने आणले की दाखवून मानसिक रोग तज्ज्ञांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन. आता नारायणाच्या तब्येतीत किंचित सुधारणा झालेली. भारी औषधांच्या गुंगीमुळं मनावरील ताण थोडासा हलका झाला होता. पण नुकसान भरपाई न मिळाल्याने सारे कुटुंब अजून विवंचनेत होतच. या घराच्या गावात थोडेसे बऱ्यापैकी संबंध असणारे एकच घर होतं आणि ते म्हणजे व्यंकट आप्पा यांचे. एक दिवस नारायणांची पत्नी आप्पांना भेटायला गेली व समधी हकीकत तिने आप्पांना सांगितली. हे बघा वहिनी, तालुक्याला जाऊन कचेरीत जाऊन शान भेटावं लागल आणि तिथं जाऊन शान
समद बयाजवार साहेबाला बोलावं लागल बघा. लहान लय व्यवस्थित बोलायला लागतंय बघा. आणि ततच काय झालं तर झालं. व्यंकटप्पा म्हणाले. सावित्रीला तर या समद्याचा खूप ताण आलेला. ती पण गावची अडाणी अशिक्षित बाईच हो. आणि कसं आणि काय करावं हेच तिला समजेना हो. तालुक्याच्या गावाला नारायण गेल्या 5-7 वर्षात कधीच गेलेला नव्हता. आणि त्याचे अत्यल्प शिक्षण झालेलं व वरिष्ठ अधिकारी लोकांबरोबर कसं व्यवहार करायचा असतो, काय बोलायचं असतं याचे त्याला काहीही ज्ञान नव्हतं. तरी सावित्रीने मनाचा हिया करून नवरा नारायण यास तयार करून नेला की तालुक्याला. दोघेही अल्पशिक्षित व खेडवळ. संबंधित कार्यालय विचारपूस करीत गाठलं. परंतु इथपर्यंतचा प्रवास हा मानसिक व आर्थिकदृष्ट्या प्रचंड त्रासदायक झालेला होता. परिस्थिती अत्यंत हालाकीची व इथं प्रत्येकजण चिरीमिरी घेतल्याशिवाय पुढे जाऊच देत नव्हता. आणि शेवटी एकदाचा नुकसान भरपाई विभागाचा साहेब त्यांनी गाठला. आपल्या गावठी भाषेत मोडक्या तोडक्या शब्दात साहेबासमोर दोघांनी पण आपली कैफियत मांडली. हे बघा, आमच्या हातात काहीच नाही. जिल्हा प्रशासकीय विभागामध्ये एक कार्यालय आहे. तिथेच जाऊन तुम्हाला चौकशी करावी लागेल, साहेब म्हणाले. झालं. इतके व्याप करून देखील काहीच साध्य झाले नाही. मात्र आर्थिक भुर्दंड व मानसिक त्रास मात्र खूप सोसावा लागला. मग दोघे जिल्हा कार्यालयात गेले. आणि तालुक्याला जे जे अनुभव आलं होतं ते इथं पण तेच अनुभव आले. इथल्या साहेबाने सगळं ऐकून घेतलं. तुम्हाला का नुकसान भरपाई पोचली नाही याची मी खालपासून वरपर्यंत चौकशी करतो व ती तुम्हाला पोहोच करतो, असे आश्वासन साहेबांनी नारायण व नारायणाच्या पत्नीला दिले. परंतु आश्वासनाच्या पलीकडे काहीच घडलं नाही. तालुक्याच्या अधिकाऱ्याने जिल्ह्यातील अधिकाऱ्याकडे व जिल्ह्यातील अधिकाऱ्याने तालुक्यातील अधिकाऱ्याकडे बोट दाखवायचे. याच्यातच ह्या कुटुंबाची जी काही ससेहोलपट जी झाली ती विचारूच नका. अनेक हेलपाटे मारून हे कुटुंब नुसतं जेरीस आलं. सरकारी काम व 6 महिने थांब. लाल फितीत अडकलं काम. 6 महिने झालं, वर्ष झालं, नुकसान भरपाईचा काय पत्ताच नाही. नुकसान भरपाई नेमकी कुठं मुरली? मग ती लाल फितीत अडकली का मधल्यामध्येच कुणी हाडप केली? काहीच समजायला मार्ग नव्हता. परिणामी इकडे मानसोपचार तज्ज्ञांच्या उपचाराने आता बरी असणारी नारायणाची मानसिक स्थिती पार ढासळली. आता तर त्याच्यावर उपचार करायला कसलाच पैसा जवळ नव्हता. नारायणाबरोबरच घरातील बायको मुली देखील मनानं पार खचून गेल्या. घरातील धान्याच्या कणगी पूर्ण रिकाम्या झालेल्या. उपासमार, अंगावर लतकर, अख्खं कुटुंब दारिद्र्याच्या खाईत लोटलं गेलं. अन्न व दशा अशी परिस्थिती, अशी वाईट गत झाली कुटुंबाची. आणि ह्या सगळ्यामुळं नारायण आणखीनच नैराश्याच्या खोल गर्तेत अडकला. आणि तो पण कायमचाच. हो सर, ते शेवटी सगळंच सहनशीलतेच्या पलीकडं गेलं होतं नारायणाच्या.
आणि नारायणानं एक दिवस गळफास घेऊन आत्महत्या केली आणि ज्याची भीती वाटत होती ते शेवटी अघटित घडलंच. समाप्त. धन्यवाद.